हॅलो, आम्ही निघालो आहे बीचवर जाण्यासाठी आणि नेक्स्ट व्लॉग पण मी त्यासोबतच स्टार्ट करते. सर्वजण रेडी आहेत. कल्प जास्तच रेडी आहे. जरा हे बघा, अति एक्साइटेड आहे. मी बोलले होते की अर्धा तास आराम करू मग जाऊ, थोडं ऊन पण आहे 4-5 वाजता, कारण दुसरं तर काही करायचं नाही. पण त्याची एक्साइटमेंट बघून निघावं लागतंय. मस्त जास्वंदीची फुलं आहेत. इकडे पण रेड, इकडे मागे पण बरंच काही आहे. मी दाखवेल तुम्हाला ते विहीर आहे त्यांची. बीच दिसतोय मस्त, समुद्र किनारा. इकडे जाण्यासाठी रोड आहे. मॅप वरती सर्व काही आरामात भेटून जात, विशेष काही नाही आहे. थोडं ऊन उतरलंय आता, त्यामुळे निवांत पाण्यामध्ये खेळणं. चालू झाली. सुरुवातीला कोणीही नव्हतं. आम्हाला असं वाटतं की अरे की आहे की नाही. आणि बीच एकदम क्लीन आहे, एकदम स्वच्छ आहे. आणि पाणी तर एवढं स्वच्छ आहे की खालची रेतीसुद्धा एकदी क्लिअर दिसते. तेव्हा आता तुम्हाला यायचं असेल तर बेस्ट ऑप्शन आहे. थोडी गर्दी कमी आहे. मग ती वीकडेजमुळे आहे की दुपारची वेळ आहे म्हणून ते मला माहिती नाही. पण बीच खरंच छान आहे, म्हणजे स्वच्छ आहे. बीचचं मेन तेच असतं काय की बीच खूप खराब असतं. कोकण काल फुल्ली एन्जॉय करतोय. हे बघा, आमच्या आय थिंक भरतीची वेळ आहे. संध्याकाळी भरती होते की ओटी होते मला माहिती नाही, पण पाणी वाढतं आहे ह्या बाजूला. पाणी वाढतं आहे, काही चुकीचं बोलले असेल तर सांगा. तसं खूप मस्त वाटतंय, खूप छान. स्टारफिश येतो. अरे खाली नाही करायचं. मेलेला आहे का?
कपडे काढून म्हणजे टी शर्ट काढून आणि तसाच पळालाय पुन्हा खेळण्यासाठी गेलाय. आणि पाणी वाढत असल्यामुळे कंटिन्यू त्याच्याकडे लक्ष ठेवावं लागतंय आम्हाला. मी पाण्यामध्ये जात नाही आज, माहिती नाही का, पण माझी इच्छा नाही पाण्यामध्ये भिजण्याची. बघू, ते दोघं करतायत एन्जॉय. कधी बीचवरती येताना एक्स्ट्रा कॅरी बॅग्स ठेवा, कारण की कपड्यांमध्ये रेती वाळू एवढी घुसते की घरी गेल्या तर 3-4 पाण्या निकलीन करून ती लवकर निघत नाही. आणि नॉर्मलचे कपडे, जास्त लूज नसलेले पण फिट्ट, पण असे अशा टाईपचे सॅटिनचे वगैरे कपडे घालतात तसे कपडे घाला, जेणेकरून पाणी पटकन निचरा होतं. कॉटनचे वगैरे घालू नका. मॅजिक गार्डनचा बोर्ड दिसला मध्ये अचानक, चहा घेण्यासाठी निघालेलो, तर म्हटलं चला ट्राय करूया. होत असेल तर, जर हे आत्ता झालं तर उद्या अजून एक्स्ट्रा काहीतरी बघता येईल. त्यामुळे इकडे आलो आहे. आता टायमिंग वगैरे विचारतो, काही माहिती नाही आहे काय टायमिंग आहे, काय मॅजिक गार्डन तेही माहिती नाही. लाईव्ह शो वगैरे असतात काहीतरी, तर इथं बघतो, सांगतो तिकीट काय आहे, किती वाजता वगैरे सर्व दाखवते मी तुम्हाला. डायनोसॉर इथं कपू कल, डायनोसॉर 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 या सर्व ऍक्टिव्हिटीज होतात. मॅजिक शो, टेक्स्ट नेल तुम्ही वाचू शकतात. या वर्षा आहेत रात्री 9 वाजेपर्यंत, सॉरी ऐकून असेल आलं, रात्री 9 पर्यंत चालू असतं. हॉरर शो वगैरे सर्वच आहे, छान आहे, लहान मुलांसाठी ट्राय करू शकतो आपण. ₹150 पर हेड आहेत, जेवढे कोणी असाल, लहान मोठे सर्व काही. बऱ्यापैकी शोज आहेत, 1-2 तासामध्ये ते बोलले की कम्प्लीट होतात. आता जसे 7:15 वाजले, 9 वाजेपर्यंत म्हणजे आमचं कम्प्लीट होईल. तुम्ही केव्हाही येऊ शकता रात्री, म्हणजे कसं 9:00 1-2 तास अगोदर, जसं बंद होण्याच्या अगोदर. दिसताना तर छान दिसतं आहे, आता आतमध्ये गेल्यानंतर समजेल नक्की काय. आम्ही फर्स्ट टाईम ट्राय करतो आहे. गणपतीपुळेचं जे गाव आहे गणपतीपुळे, तिथून हार्डली 1-5 मिनिटाच्या अंतरावरती आहे, खूप दूर नाही आहे. मॅपवरती इझिली मॅजिक गार्डन म्हणून सर्च करू शकतो आपण. तर बघा आतमध्ये काय काय ॲडव्हेंचर आहेत ते. फर्स्ट पॉईंट, जागोजागी वेगवेगळे पॉईंट बनवलेत. पहिला पॉईंट इन्फिनिटी पॉईंट, जिकडे बघू तिकडे आपणच दिसतो. सी, लाईटमध्ये फेस चेंज होत आहे. सेल्फी पॉईंट आहे, खाली मस्त ग्रीन काय म्हणतात कार्पेट टाकलेले, काचेवरती फक्त पाय नाही द्यायचं आहे. आणि सेल्फी पॉईंट आहे, फोटो हवे तेवढे फोटो तुम्ही काढू शकता. छान आहे, आम्ही फोटो काढतो आता. जिकडे तिकडे मीच आहे, मी आणि मी. खाली बघ. नेक्स्ट स्पॉट आहे मिरर मेज. जरा जेवढं ठेवलं लागत. आपके हसीन पैर काज पर मत रखिए थे कि ना. भूल भुलैया आहे कम्प्लिटली, काचे काच आहे बघा. वाटतं असंच एक स्क्वेअर रूममध्ये मी उभी आहे किंवा एक बोळीमध्ये,
पण काचा लावलेला आहे कम्प्लिटली आणि एका बाजूने जायचं आहे आणि एका बाजूने निघायचंय. हेरा फेरी पिक्चर पाहिलेला असेल ना त्याच पद्धतीने विशेष नाही आहे पण काच शोधत शोधत हाताने पॅक झालं. इकडे पण आहे कृष्णा कप्पे सोडत कप्पे कुठे चालला कप्पे कप्पे असं पॅक झालं तुझंच बरोबर होत. चले प्रत्येक चौकोनामध्ये एक चौकोन मोकळा आहे. इथं पॅक झालं ना आता सगळंच इकडे इकडे हे इकडे पॅक दरवाजे बनली ती कुठेतरी आई लगेच नाही निघणार आपण. कुठे गेला आता अटकलोय आम्ही मजा वाटली. मस्त होतं प्रत्येकाचे म्हणजे एक एक कोणती तरी काच बाहेर निघणार होती जिथून एंट्री केली होती तिथेच सापडलं पण ते पुन्हा आतमध्ये पाठवतात आपल्याला. फायनली यांना सापडला डोर. इकडे जायचं मॅजिक शोजला. इकडे अशा पाट्या लावलेल्या आहेत. नेक्स्ट 3D मॅजिक शो बघूया आता. छान आहे मजा येते. डायनोसॉर कपू नेक्स्ट मॅजिक शो. अजून दोन ठिकाणी जाण्याचं बाकी आहे आणि एक होतं आता व्हर्टेक्स टनेल म्हणून. इमॅजिनरी होतं असं आपल्याला वाटतं की आपण आता पडणार आहे. साईडची इमेज कम्प्लिटली फिरते आणि आपण एका टनेलवरती म्हणजे पूल टाईप आहे लोखंडी तेही स्लाईटली फिरतं पण वाटतं असं की कम्प्लिटली फिरणार आहे ते पण. बाहेर आल्यानंतर थोडेसे चक्करच आले होते. मॅजिक शो दाखवण्याची परमिशन असेल तर मी नक्की रेकॉर्ड करते आता. अजित भाई बोलो भगवान बोलो सर भगवान पकवान देखो मैडम पकवान बोल रहे सर पकवान को अभी आनो नहीं बजा सर बोलो भगवान मैंने तीन दिन से कुछ खाया पिया नहीं देखो मैडम दोपहर में तो बहुत खाया था सर बोलो पुप्पू अभी लड्डू खा जाओ सर खाएंगे सर को मालूम कपड़ा सर 6 महीने की कपड़ा क्या लाइए साहब इसका कपड़ा भी कुर लेगा साहब वेस्ट में वेस्ट में साहब आगे वेस्ट में रंग घर में रखिए बहन कमाल चल आओ मैडम की तरफ देखो सर आ करो आ देखो मैडम भी आ करता है मैडम साहब को खाने दो कितना दुबला पतला आदमी है आ करो सर आ तो बंद करिए साहब मैडम साहब का पेट में लड्डू गया सर हाथ लगा सर लड्डू है सर सब दुनिया को दिख रहा है लड्डू है
सर डब्बा खाए, वन टू थ्री बोलेगा हाँ बोलो, कैसा बोलेगा सर? नहीं मैं वन टू थ्री बोलना, वन टू थ्री बोलो हाँ सर, जोर से बोलो सर हाँ, देखो आ गया साढ़े बारह रुपए का रुमाल है सर, रत्नागिरी का मच्छी मार्केट में लिया साहब साढ़ा। देखो बच्चा खुश हो गया, साढ़े बारह रुपए खुश हो गया बेटा। एक सर आपका गाँव सर? श्रीरामपुर। श्रीरामपुर नगर जिला? नगर जिला। तुम्हारा कड़ा अष्टी जामखेड़ खरड़ा बोश हो गया साहब। बहन आपका गाँव? उना में कहा? मैंने मांझनी मगर पट्टा में शो किया और अपना इसमें शो किया येरोडा में, और अपना मुकेश सॉरी लोनावा में शो किया मैंने, कुमार होटल में। सर आप गुजरात से ना सर? सर भूले जलगांव भुसावल 40 का। आपका गाँव सर? राजस्थान में जयपुर उदयपुर पाली अजमेर। मैंने बहुत शो किया राजस्थान में। हमारा बेन बोलेगा अंकल बोलने में चला क्या गया, सुबह मैडम बोला आप बोलने में अंकल गड़बड़ करता है। सर थोड़ा खींच के देखो बता कैसा सा मेरा छड़ी कहाँ गया छोटा सा, सुबह से ढूंढ रहा उसके साथ उसका नजीक बहुत अच्छा था सा बेटा खींचो बेटा। फिर हमारा भाई का ध्यान पूरा मेरा हाथ पे, हाँ पिस्टर से ध्यान मेरा हाथ पे, अंकल कैसा चला सर आप सर मैं भी जरा खींचेगा साहब। बाप रे बड़ा पड़ गया साहब, सच में बहुत टेड किया आपने, भाई साहब ने भी बहुत टेड किया। देखो सर सर आपके पास देगा ना सर रुमाल दो हो जाएगा, देखो पत्थर का। क्या नाम सर आपका? जीत। जीत भाई ऐसे पकड़िए ऊपर हाथ करिए, जीत भाई ऐसे है नहीं ऐसे पकड़िए सीधे हाथ कर, एक हाथ कंबर देखो अमिताभ बच्चन के, देखो बेटा डैडी अमिताभ बच्चन दिख रहा है। एक हाथ से कटान खोलो जीत भाई, एक हाथ से हाथ खोलो निकलेगा सर। अच्छा साहब कोशिश करेगा तो साइड में बहुत गेम हो जाएगा साहब, है ना जीत भाई फूट मारेगा जाएगा। जीत भाई मंत्र आता आपको, डैडी को मंत्र सिखाएगा, तो बोलो एक दो तीन चार, एक दो तीन चार, वन टू थ्री फोर, वक्कटे रंडे मुंडे नाले, वक्कटे रंडे मुंडे नाले, हमें तो आशा आता है ना सर, मतलब पुप्पू पुप्पू सर इसके अंदर कटान कमान चाहिए सर, ऐसे करो गुस्सा नहीं ना साहब, सकंबर पे खा दो, हंसी मजाक चाहिए साहब, न तो मैडम बच्चा मैजिक देखने डरता है, एक तो ये फोटो को डरता है दूसरा मैडम को डरता है। वन टू नाइन एक बे तन चार चला गया गुजरात कटान, ये कपड़ा गुजरात कैसा है कि गए सर कटान? क्या बोल रहे सर? खुल गया साहब कटान, खुल के देखिए सर खुल गया साहब। बघ चल ना, अरे मी आहे चल चल मी। मॅजिक शो खूप छान होता, त्यानंतर काय केलं रे? 3D। हां 3D दोन क्लिप दाखवले, हॉरर हॉरर शो। कल खूप घाबरलेला आहे, इतका घाबरलेला आहे की काय सांगू। आता तो काही खेळायला कशाला कशालाच नको म्हणतोय, घरी चला घरी चला घरी चला। मग आता आम्ही जेवण करतो, इथे एक हॉटेल सापडलं आहे आणि जेवण करून आता घरी जातो। मोबाईलची बॅटरी पण बऱ्यापैकी संपली आहे, 65% राहिली आहे, तेव्हा जास्त बोलता नाही येणार। आणि जेवढं शक्य तेवढं व्लॉगमध्ये मी इन्क्लूड करते आणि भेटते तुम्हाला उद्या नवीन व्लॉगमध्ये। हां चला तोपर्यंत बाय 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 बोलो बाय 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 बाय।